हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू द ब्युटी लेअर. फ्रेंड्स, आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत व्हेज पील. या व्हिडिओमध्ये व्हेज पीलबद्दल आपण संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप घेणार आहोत. तर फर्स्ट मी या ठिकाणी क्लिन्झिंग मिल्कने चेहरा क्लीन करून घेणार आहे. जर तुमच्याकडे क्लिन्झिंग मिल्क अवेलेबल नसेल तर तुम्ही या ठिकाणी कच्च्या दुधानेही तुम्ही या ठिकाणी चेहरा क्लीन करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला या स्टेप फास्ट करताना दिसतील, कारण हा व्हिडिओ मी या ठिकाणी फास्ट मोशनमध्ये घेतलेला आहे. तुम्ही या स्टेप व्यवस्थित लक्षात ठेवून या स्टेपने चेहरा क्लीन करून घेऊ शकता, पण त्या स्लो मोशनमध्ये स्टेप करा की जेणेकरून आपल्या क्लायंट्सला पण रिलॅक्स वाटेल. ते आपण कॉटनने ते पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मसूरच्या डाळीचे पीठ, हरभऱ्याच्या डाळीचे पीठ आणि रोज वॉटर हे तिन्ही एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यावरती ते व्यवस्थित पूर्ण चेहऱ्यावरती या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. तर मी ज्या पद्धतीने लावत आहे त्याच पद्धतीने तुम्हीही या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. चेहऱ्यावरती लावून झाल्यावरती तुम्ही स्क्रब युनिटने पूर्ण चेहऱ्यावर स्क्रब करून घ्यायचं आहे. जर स्क्रब युनिट अवेलेबल नसेल तर तुम्ही हातानेही या मसाजवरती स्क्रब करू शकता. स्क्रब युनिटने स्क्रब झाल्यावरती पुन्हा हाताने स्क्रब करून घ्यायचं आहे. झाल्यानंतर यानंतर आपल्याला स्टीम द्यायची आहे. तर मी येथे स्टीम देताना तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, पण तुम्ही याच ठिकाणी स्टीम देऊन घ्या. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी फ्रूट्स पॅक लावायचा आहे लास्टला. हा फ्रूट पॅक लावून झाल्यावरती 10 मिनिट चेहऱ्यावरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर चेहरा पुसून घ्यायचा आहे.
चेहरा पुसून झाल्यावरती आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर एस्ट्रोजन लावून घ्यायचं आहे. तो आपला आहे या ठिकाणी हा लास्ट लुक. तर हा लास्ट लुक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय अँड टेक केअर.